ची माणसं साधी बोळी या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे भाऊबीजेचा दिवस. तर सर्वांना भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा. आज प्रत्येक भाऊ आपल्या बहिणीजवळ जाणार आहे, छान ओवाळणी होणार आहे. तर खरंच आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे प्रत्येक भावासाठी आणि प्रत्येक बहिणीसाठी. तर मी माझ्या भावाला खूप मिस करते. तर वन्स अगेन हॅपी भाऊबीज सर्वांना. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. माझं कोकणची माणसं साधी पोळी हे चॅनलचं नाव आहे आणि या चॅनलमध्ये कोकणातले विविध सांस्कृतिक सण तसेच कोकणातले छोटे छोटे शॉर्ट्स आणि कोकणाबाहेरची म्हणजे महाराष्ट्राबाहेरचीही टुरिस्ट प्लेस मी यात दाखवले आहेत. तर नक्की जाऊन विजिट द्या कोकणची माणसं साधी पोळी या चॅनलला. तुम्हाला नक्की आवडतील व्हिडिओ. तर मित्रांनो पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. प्रांजल क्वीन, हाय प्रांजल क्वीन. लाईव्हला पटापटा जॉईन व्हा मित्रांनो. कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे. तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. विकासजी, हॅलो विकासजी, हॅपी दिवाळी अँड हॅपी भाऊबीज. विकास दादा हॅपी भाऊबीज आणि दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. विकास दादा जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि डबल टॅप करून लाईक करा. विकास दादा म्हणताय थँक्स. विकास दादा बहिणीच्या घरी गेलात का तुम्ही? नक्की सांगा. आज बहिणींचा दिवस असतो. बहीण भाऊबीज करते. हॅलो ताई. तर नमस्कार सर्वांना. लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा मित्रांनो. कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे. तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. सर्वजण मला वाटतं भाऊबीजेला गेले आहेत, त्यामुळे कोण लाईव्ह नाही आहे असं वाटतंय मला. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. आज मानसी कुठे दिसत नाही आहे. मानसी बोलत असणार ताई 1 वाजता येते, आज 5 मिनटं लवकर आली. हाय प्रसाद के, हॅपी भाऊबीज. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे. पटापटा लाईव्हला थँक्यू, वेलकम. लाईव्हला पटापटा जॉईन व्हा मित्रांनो. कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. आज खूप छान दिवस आहे भाऊबीजेचा. बहिणीचं नातं म्हणजे खरंच एक अटूट नातं असतं. तर मला नक्की सांगा भाऊबीजेला आज कोण कोण चाललंय किंवा कोणाला जाता येणार नाहीये, प्लीज सांगा नक्की कमेंट करून. रोशनी गोसावी, हाय रोशनी. तब्येत कशी असा तुझी रोशनी? रोशनी तब्येत कशी असा? बरा वाटला काय? लाईक डन, थँक्यू रोशनी. रोशनीचा सेकंड लाईक असा, थँक्यू सो मच. बरी हा. काळजी घेत जा रोशनी.
स्वतःची काळजी घेत जा. निलेश दादा म्हणता नमस्कार ताई, भाऊबीजच्या मनपूर्वक शुभेच्छा. निलेश दादा तुकाही भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा. तू अशीच तरक्की करत राहा तुझ्या लाईफ मध्ये. ओके रोशनी. रोशनी ताई कशी आहेस? निलेश दादा बोलतोय. रोशनी गोसाई बोलते तुम्हाला पण शुभेच्छा दादा भाऊबीजेची. रोशनी बोलते मी बरी आहे. निलेश दादा म्हणते थँक्यू. तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा मित्रांनो. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे भाऊबीज. सर्वांना भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा. तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी. कोकणची माणसं साधी भोळी चॅनलचं नाव आहे. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. दीपक यादव हेलो भाभी. दीपक दादा नमस्ते. भाई दूज की आपको बहुत शुभकामनाएं भैया. हैप्पी दिवाली. वीर शिलार्थ सरपंच. वीर शिलार्थ जी मुझे आपकी लैंग्वेज समझ में तो नहीं आती लेकिन अभी क्या बोलूँ है. नमस्ते हैप्पी भाई दूज इतना ही बोल सकती हूँ. रोशनी ठिकाणी ओवाळणी करा मला. तू ताई आणि मानसी कुठे राहिली? हो दादा करतो. आप कहाँ से हो? दीपक दादा मैं हूँ महाराष्ट्र से. और आप नए हो तो प्लीज़ चैनल को सब्सक्राइब करना और डबल टैप करके लाइक करना दीपक भैया. रोशनी हो करतो. त्यासाठी दादा आपण फेस टू फेस भेटायला पाहिजे. पहिली ओवाळणी करायला है ना. रोशनी कधी भेटूया सांग दादा. मग दादा काही गावात येऊ बघणार नाही. बोला तुम्हाला काय गिफ्ट पाहिजे. आम्हाला गिफ्ट पाहिजे की आपण तू मी मानसी आणि रोशनी आपण चौघही भेटू एका ठिकाणी. ते पण कोकणात. मुंबईत नको. प्लॅन करून भेटूया. होय मानसी. पण निलेश दादा गावात कधी येतं काय माहिती. निलेश दादा तू गावात कधी येतो वर्षातनं? पटापटा लाईक करा मित्रांनो. 3च लाईक झाले आहेत. पटापटा लाईक करा. कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनलला तुमचं स्वागत आहे. पटापटा लाईक करा. निलेश दादा तुका सक्की बहीण असा काय? मे महिन्यात येतोय. फिक्स असता मे महिनो. गणपतीत वगैरे येणच ना. मे महिन्यात फोन मुलांका सुट्टी असता म्हणून असतलंय है ना. पटापटा रिप्लाय द्या. पटापटा रिप्लाय द्या. कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनलचं नाव आहे. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा.
रोशनी गोसावी म्हणते मानसी हरली वाटतं. कशी हरली कधी? हरवली. हरवली. रोशनी मला वाटतं मानसी जेवण बनवत असणार आज, किंवा तिची भाऊबीजेची तयारी चालू असेल म्हणून ती बिझी असणार आहे असं वाटतंय मला. निलेश दादा पण काही गायब झालो. उत्तम जाधव, नमस्कार उत्तम दादा. दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा आणि भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा उत्तम दादा. रोशनी गोसावी, हो. रोशनी जेवण झाला? जेवण झाला काय? उत्तम दादा म्हणताय जाधव परिवाराकडून तुम्हाला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. उत्तम दादा थँक्यू सो मच. तुम्ही आम्हाला छान दीपावलीच्या शुभेच्छा दिल्याबद्दल थँक्यू सो मच. आज काय बहिणीकडे भाऊबीजेला जाणार का उत्तम दादा? नक्की सांगा कमेंट करून. रोशनी ताई म्हणता हो झाला. निलेश दादा म्हणतात होय 2 होते, एक देवा घरी गेली, एक आता सखी, एक हा आता सखी. बापरे, सॉरी हा निलेश दादा. सॉरी निलेश दादा, आम्ही पण तुझ्या बहिणी असो, टेन्शन नको घेऊ. उत्तम दादा, आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातून बोलतोय. तुम्ही कुठून बोलताय नक्की सांगा. लाईव्हला पटापटा जॉईन व्हा मित्रांनो. कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनलचं नाव आहे. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. आणि मी इथं सांगू इच्छिते की हिंदी बिग बॉस सुरू झालं आहे. त्यामध्ये स्वररतन बोलला ताई. स्वररतन ताई नमस्कार. तुम्हाला दिवाळीच्या आणि भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा. भाऊबीजेची तयारी झाली का? जाऊ दे ताई, सॉरी नको. हो हो, तुझा तर मला माझी मोठी बहीण दिसते. थँक्यू निलेश दादा, थँक्यू सो मच. थँक्यू सो मच. दिवाळी झाली ताई. हो दिवाळी झाली, पण आपली दिवाळी तर भाऊबीजेपर्यंत असते, म्हणून हॅपी दिवाळी वन्स अगेन. तर आपल्या हिंदी बिग बॉसमध्ये आपला एक मराठी भाऊ आहे. त्यात नाव काय त्याचं, ते विसरले नाव. प्रणित मोरे. ओके, प्रणित मोरे हा स्टँडिंग कॉमेडियन आहे. तर तो काल तो नॉमिनेट झालाय घराबाहेर जाण्यासाठी. तर त्याला प्लीज सर्वांनी वोट करा. आपला मराठी माणूस आहे आणि मराठी माणूस जिंकावा असं प्रत्येक मराठी माणसाला वाटतं. तर प्लीज त्याला प्रत्येकाने वोट जाऊन करा, प्रणित मोरेला. दिवाळी झाली ताई. ओके ओके ताई, ओके. स्वररत्न ताई बोलताय जेवण झालं का ताई? हो ताई, जेवायचं आहे, बनवलंय. निलेश दादा बोलतोय
बोल बाकी तुझे भाऊ किती काय बनवले आहे आज त्यांच्यासाठी स्पेशल. तर दादा, मला भाऊ एकच आहे आणि तो कोकणात राहतोय. पण मी कोकणात नाही आहे ना, त्यामुळे जाणं होत नाही आहे. त्यामुळे काय बनवू ना. भावाला फोन केला तर तो बोलला की नंतर करतो तुला, कामात थोडासा बिझी आहे. त्यामुळे मग त्याच्या फोनची वाट बघते. मी तर केले प्रणितला वोट, आम्ही पण केले निलेश दादा प्रणितला वोट. तुला काय वाटतं कोण बाहेर जाईल आता या नॉमिनेशनमध्ये? बसीर आणि नेहल तर जाणार नाही, कारण त्यांची केमिस्ट्री दाखवत आहे, त्यामुळे ते तर मला वाटतं जाणार नाही. ताई मी मुलगा आहे. ओके सॉरी स्वररतन, सॉरी स्वररतन दादा, सॉरी. सचिन दादा म्हणतात भाऊबीजेच्या हार्दिक शुभेच्छा. सचिन दादा तुम्हालाही भाऊबीजेच्या हार्दिक शुभेच्छा. बहिणीजवळ गेलात का भाऊबीज करायला? नक्की सांगा. तुम्ही मला मुलगी बनवून टाकलं. स्वररतन मला वाटलं की मुलगी बोलते की काय. सॉरी हां, एक्स्ट्रीमली सॉरी. तर पटापटा लाईक करा मित्रांनो. ज्यांनी लाईक नाही केलंय त्यांनी प्लीज डबल टॅप, स्क्रीनला डबल टॅप करा आणि लाईक करून टाका. तर प्रणित मोरे हा मराठी मुलगा आहे आणि असं वाटते की आपला महाराष्ट्र पुढे जावा. तर प्लीज त्याला वोट करा सर्वांनी. स्वररतन दादा प्लीज प्रणित मोरेला वोट कर. सचिन दादा तुम्हीही प्रणित मोरेला वोट करा, कारण मराठीपणा काय असतो हे दाखवून द्यायची वेळ आली आहे. निलेश दादा बोलतोय गौरवचे पण जाणे मुश्किल वाटत आहे. मला वाटतं मग कदाचित कोणीच जाणार नाही, पण जाऊ शकतं हा, कारण मागच्या ह्याला कोणी गेलं नाही आहे. भाग्यश्री ताई बोलतायत. हाय ताई, भाग्यश्री ताई नमस्कार. दिवाळीच्या आणि भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा. स्वररतन म्हणतात ताई गीत म्हणा. कुठलं गीत म्हणायचं? आवाज कुठे आहे एवढा आमचा चांगला गीत म्हणायला? मग निलेश दादा तुला काय वाटतं कोण जाईल? मी नसतो पाहत बिग बॉस. ठीक आहे दादा, ठीक आहे. भाग्यश्री ताई म्हणताय तुम्हाला पण थँक्यू सो मच भाग्यश्री ताई. स्वररतन दादा बहिणीकडे गेलात का? भाऊबीजेला गेलात का? प्रणितचे चान्स दिसत आहेत, नेहल जायला हवी. यार प्रणित नको जायला यार खरंच. पण आपले मराठी लोकांनी जर सपोर्ट केला तर कदाचित तो राहील. आणि तो पूर्ण म्हणजे असं स्टँड घेत नाही ना दादा, म्हणजे असं लगेच गिवअप करतो. नाही, पूर्णपणे घ्यायचं असतं चान्स. लगेच गिवअप करून काय फायदा ना. स्वररतन दिवाळीचे म्हणा गीत ताई. दिवाळीचं काय म्हणायचं दादा? हिंदी आहे की मराठी? हिंदीमध्ये आहे बिग बॉस चालू, आणि त्यात आपला मराठी मुलगा आहे प्रणित मोरे. अभिनय पटेल दीदी आप
मुझे कुछ समझ में नहीं आ रहा है। बिग बॉस। बारा हजार 1200 कसे लिहायचे? 4 वेळा 1200, 12 लिखायचे. 1 2 1 2. बालाजी दादा म्हणतायत बरोबर आहे. ताई जेवण झालं? काय चाललंय? तर काही नाही दादा, जेवण बनवलंय, जेवायचं आहे. लाईव्ह संपलं की काय करणार. बसीर स्ट्रेट फॉरवर्ड आहे अँड ॲज यू से नेहल आणि त्याची केमिस्ट्री. गौरव तर जबरदस्त खेळत आहे. उर्ला प्रणित, बघू आता महाराष्ट्र किती साथ देईल ते. हो ना दादा. स्वररतन काउंट कर, किती झाले? 12,012. काय बनवायचं आहे? कुठून बोलता? जेवण बनवलंय दादा आणि आम्ही महाराष्ट्रातून बोलतो. माझा पण लाईव्हला जॉईन व्हा 2 वाजता. रोशनीचा पण लाईव्ह असतो 2 वाजता, तर तिचा पण जॉईन व्हा. अगं मानसी, तू हल्ली असं का करतेस की लाईव्ह घेतेस आणि अपलोड करत नाही, डिलीट करतेस? इलेश कोहेंडे, हो रोशनी ताई. 12,12,00 होत आहेत. काय 12,12,00? 12,000 बोललाय. 12,12,00 कसे लिहायचे? तर 12 12 असंच लिहायचं. हो रोशनी ताई. स्वराला तर म्हणतात. भगवान. देव, नमस्कार देव. कोकणची माणसं साधीभोळी चॅनलला स्वागत आहे. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. 1,21,000 झाले. बापरे, काही सांगू शकत नाही बाबा पैशांचं. जयश्री राऊत, हाय जयश्री ताई, नमस्कार. कोकणची माणसं साधीभोळी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे ताई. हॅपी दिवाळी तुम्हालाही आणि भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा जयश्री ताई. चॅनलला जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून उद्याच्याही लाईव्हला आपण फॅमिली मेंबर असू यूट्यूबचे. तर हॅपी दिवाळी वन्स अगेन. आणि कुठून बोलताय नक्की सांगा. धन्यवाद दीदी बोलताय. जयश्री ताई, जयश्री ताई कुठून बोलताय नक्की सांगा. नाशिकवरून बोलतायत ताई. थँक्यू सो मच, एवढ्या लांबवरून लाईव्हला जॉईन झाला. थँक्यू सो मच. निलेश दादा बोलते, रोशनी ताई 2:30ला येईन हा मी लाईव्ह. ओके निलेश दादा. उदय कुमार दादा बोलतायत हाय. उदय कुमार दादा नमस्कार. भाऊबीजेच्या आणि दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. सुनीता ताई नमस्कार, हाय. दिवाळीच्या आणि भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा. काय चाललंय, बऱ्यात ना? नक्की सांगा. रोशनी गोसावी, ओके. हाय दी. गणेशदा बोलतोय, हाय दी. गणेश दादा नमस्कार. कोकणची माणसं साधीभोळी या चॅनलला तुझं स्वागत आहे. सुनीता ताई 6 नंबर लाईक डन. थँक्यू सो मच सुनीता ताई. गणेश दादा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. उदय कुमार दादा बोलतायत धन्यवाद.
जयश्रीताई म्हणतात दीदी कुठे राहतेस? तर मी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातली ताई. स्वररत्न दादा दिन दिन दिवाळी म्हण ताई. दिन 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 दिवाळी गाई म्हशी होळी. गाई म्हशी कुणाच्या? माझ्या लक्ष्मणाच्या. ओके. इथं मला गाणं म्हणायला सांगतायत, माझा आवाज बरा नाही आणि कुठे मला गाणं म्हणायला लावताय. कोकणी बोलला ना एकदा. टेस्टी ट्रेल्स कोकणी बोला ना एकदा. मालवणी आहे मी, कोकणातली मालवणी भाषा आहे आमची. तर काय बोला मी तुमच्याशी मालवणी. तुमका दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा दादा. तर अजून काय बोला तुम्ही, मला काहीतरी विचारा मग मी नक्की बोलेन. जयश्रीताई म्हणताय खूप छान दीदी. रत्नागिरी जिल्हा ना? नाही, सिंधुदुर्ग जिल्हा ताई. मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आहे. निलेश दादा बोलतोय चला मालवणी बोलूया आता. तर चला. काय झाले 999? रोशनी काय 999 झाले ऑलमोस्ट. आम्हाला शिकता येईल का भाषा? हो, तुमका मालवणी भाषा शिकता येत. मालवणी भाषा खूप सोपी असा आणि एवढी प्रेमळ भाषा असा की काय सांगू तुमका. स्वर म्हणूनच सांगतो ताई, तुझा आवाज बरा होण्यासाठी गीत म्हण. गीत नको म्हणक सांगा पण. रोशनी ताई म्हणता तुझे सबस्क्रायबर. थँक्यू रोशनी. झाले का माझे सबस्क्रायबर 1000 पूर्ण. स्वररत्न म्हणते म्हणूनच सांगतो ताई आवाज बरा होण्यासाठी गीत म्हण. अरे आवाज बरा होण्यासाठी गीत म्हणा, आवाज तर चांगलो होयो माझो, असं सांगते मी. जयश्रीताई म्हणतात चल दीदी बाय हॅप्पी. जयश्रीताई उद्याच्या लाईव्हला नक्की या. आता जात आहे तर बाय, पण उद्याच्या लाईव्ह नक्की या. निलेश दादा बोलते अरे वा. थँक्यू सो मच. हां, सर्वांच्या सपोर्टमुळे माझे आता 1000 सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत. तर थँक्यू सो मच यूट्यूब फॅमिली. तुम्ही मला खूप सपोर्ट केलास त्याबद्दल. तर प्लीज प्लीज असाच सपोर्ट करत राहा. एक बाकी आहे फक्त. थँक्यू रोशनी. तर बघू 1000वा सबस्क्रायबर मला कोण करतंय ते. प्लीज सबस्क्राईब करा पटापट्टा सर्वांनी. 999 झालेत माझे सबस्क्रायबर. फक्त एक सबस्क्रायबर पाहिजे माझा एक क्रायटेरिया यूट्यूबचा पूर्ण होण्यासाठी. तर निलेश दादा म्हणतात थांब 1K करतोय. निलेश दादा करता वाटता. निलेश दादा कोणाच्या तरी मोबाईलवरून करत असतलो आहे ना. तर थँक्यू सो मच सगळ्यांनी मका सपोर्ट केल्याबद्दल. निलेश दादा थँक्यू. रोशनी थँक्यू. सगळ्यांका थँक्यू. मानसिक पण मी थँक्यू बोलतोय. थँक्यू सो मच. मी करते वेट. स्वररतन आपकी आवाज़ अच्छी है. ओके. माझी आवाज चांगली आहे असं म्हणताय, पण मला वाटत नाही माझा आवाज चांगला असेल असा, कारण बसतो मध्ये मध्ये. कारण सकाळच्या टायमिंगला थोडंसं वातावरण थंड असल्यामुळे घसा बसतो. प्रमोद वारणकर बघ जरा चेक कर झाले का 1K. मी कुठून करू आता. मानसी रोशनी झाले 1K. ओके थँक्यू सो मच. माझे 1K पूर्ण झाले. थँक्यू सो मच. थँक्यू सो मच सर्वांना. ओमकार बोडे ताई साहेब तुमच्याकडे मीठ खारट असते का? नाही हो, थोडंसं गोड असतं, थोडंसं खारट असतं, थोडंसं कडू पण असतं. प्रमोद वारणकर म्हणतायत मस्त. थँक्यू प्रमोद दादा. थँक्यू सो मच. तुमच्या एका सबस्क्रायबरमुळे माझे 1000 पूर्ण झाले. थँक्यू निलेश दादा. प्रमोद दादांना थँक्यू म्हणून सांग माझ्याकडून.
रोशनी, अगं तू व्हायटी स्टुडिओ डाउनलोड नाही केलास का? हो केला, पण मी आता लाईव्ह मध्ये बघू कशी बघणार ना, म्हणून म्हटलं की मी आता कसे बघू म्हणून. व्हायटी स्टुडिओ आहे माझा. याच आय डीतून बोलू की निलेश आय डी मधून बोलू? आम्हाला काय पण चालेल दादा, तू नको, निलेश दादाच्याच आय डीवरून बोल तू, कारण तेच आमच्या हार्ट टचिंग आहे, आमच्याशी कनेक्ट झालेलं आहे. निलेश कोयंडे हे नाव. अगं मी आहे तो. पण दादा नक्की तुझं नाव काय आहे? प्रमोद वारणकर हे कोणाचं नाव? आणि निलेश कोयंडे मग हे कोणाचं नाव? सीड मुंडये. हाय सिद्ध दादा, नमस्कार. दीपावलीच्या आणि भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा. रोशनी गोस म्हणते ओके. आणि मी तर सांगते की रोशनीचे पण सबस्क्रायबर वाढायला मदत करा सर्वांनी. रोशनीताईचं पण यूट्यूब चॅनल आहे, ती पण माझ्यासारखं स्ट्रगल करते चॅनलसाठी. तर प्लीज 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 सर्वांनी रोशनीताईच्या पण चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. स्वररतन ताई, माणसाचं रक्त लालच का असतं? हे भगवान. स्वररतन दादा, तुम्ही कसले कसले क्वेश्चन घालता हो? बरं थांब. ओके, तर कुठे लालच असतं? थोडंसं लालमध्ये डार्क असतं, थोडंसं लालमध्ये फेंट पण असतं. कोणी म्हटलंय लालच असतं असं? पटापटा लाईव्हला जॉईन व्हा मित्रांनो. कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे. पटापटा लाईव्हला लाईक करा, लाईव्हला लाईक करा मित्रांनो. कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे. आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या फ्रेंडची आय डी आहे ती प्रमोद, मीच म्हणून दिले होते त्याला जीमेल अकाउंट, तर आहे सेव्ह. ओके, थँक्यू निलेश दादा. बघ ना, तुझ्यामुळे माझा शेवटचा 1 सबस्क्रायबर पूर्ण झाला आणि 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले माझ्या चॅनलवरती. आणि तू, रोशनी, मानसी हे सर्वजण माझ्या लाईव्हला आल्यापासून माझी ग्रोथ होत चालली आहे. थँक्यू सो मच. आणि अजून एक ताई आहेत माझ्या शेजारच्या, सुनीता ताई, त्याही मला खूप सपोर्ट करतात. त्यांच्यामुळे मी लाईव्हला जास्त भर दिला, की माझ्यात हिंमत आली लाईव्ह करण्याची. आणि तुमच्यामुळेही म्हणजे लाईव्हला तुम्ही येता, त्यामुळे मला खूप बरं वाटतं आणि त्यामुळे मी छान अशी बोलू शकते. तर इथं धन्यवाद निलेश दादा तुझेही. आणि सुनीता ताई, थँक्यू सो मच. तुम्हीही मला खूप सपोर्ट करताय, अजूनही करताय. तर थँक्यू सो मच सुनीता ताई. निलेश दादा म्हणते माझ्या फ्रेंड स्वरतन ताई, कुठे तो बिग बॉस पाहता? इथंच बिग बॉस आहे लाईव्ह. हो हो हो, थँक्यू थँक्यू. इथंच आपल्याला लाईव्हमध्ये बिग बॉस सुरू असतं बघा. निलेश दादा म्हणते बघ मस्त ओवाळणी दिली ना. हो निलेश दादा, खूप मस्त ओवाळणी दिलीस. आणि माझ्या कायम आठवणीत राहील की 999 झालेले आणि 1 सबस्क्रायबर पाहिजे होता, तो तू मिळवून दिलास. हे माझ्या कायम आठवणीत राहील. आणि तू बिग बॉस सारखी दिसत. मी बिग बॉस, थँक्यू. मी बिग बॉस सारख्या दिसतोय. अभिनंदन 1K साठी यार. निलेश दादा, थँक्यू सो मच. थँक्यू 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 सो मच निलेश दादा, थँक्यू. मानसी नाही, मानसी असतं तर जरा बरं वाटलं असतं ना. मानसी नाही. देवेंद्र गोरे, हाय, नमस्कार दादा. दीपावलीच्या आणि भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा. रोशनी गोसावी, मला पण दे. रोशनी गोसावी, तुला पण अभिनंदन. तुझे पण 500च्या वरती झालेत ना सबस्क्रायबर. मी कालच पाहिले तुझ्या चॅनलला जाऊन.
तुझं पण सेलिब्रेशन आहे, कारण तू पण मेहनत खूप करतेस. तू पण अशीच मेहनत घेत राहा. हो निलेश दादा, तेच ना, म्हणजे असं एक दिवशी जरी बरं नसत म्हणजे वाटत नसेल तरीही मी म्हणते की नाही, मला आता तुमची सर्वांची सवय लागली आहे, त्यामुळे नाही बाबा मला बोलायचं आहे माणसांशी असं होते माहिती आहे. त्यामुळे मला म्हणजे एक सपोर्टही भेटतो तुमचा सर्वांचा. आणि आता याला वोट करा, त्याला वोट करा असे म्हण, मला लाईक करा. तर माका वोट करा सबस्क्राईब करून. निलेश दादा म्हणता मानसी, हा मानसी खय रावला काय माहिती. प्रसाद के हाय. सुनीताताई म्हणतात तुम्ही खूप मेहनत घेतली म्हणून सक्सेस झालात. गॉड ब्लेस यू. थँक्यू सुनीताताई, तुम्ही मला खूप हेल्प करता. एक इमोशनल सपोर्ट असतो, जो कॉन्फिडन्स देण्याचं काम करता ते तुम्ही करता. खरंच खूप छान वाटतंय. आणि प्रत्येक गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करते. थांबा, मानसीच्या घराकच जातोय आणि आणतंय ते का. रोशनी म्हणता हा जा घेऊन ये. थँक्यू थँक्यू. निलेश दादा जा घेऊन येते का. म्हाका वाटतं ना भाऊबीजेक वगैरे गेला असताला, त्यामुळे त्या लाईव्ह नाही. हा निलेश दादा माका पण ओवाळणी दे आता भाऊबीजेची. निलेश दादा ऑफिसमध्ये सगळ्यांचे मोबाईल घे आणि रोशनी सबस्क्राईब करून टाक. हो माझे 573 झाले. होतले रोशनी हळूहळू. बघ ना, लाईव्ह येऊच्या आधी किती कमी होते, आपल्या दोघांचे पण खूप कमी होते. म्हणजे माझे वाटतं 400-600 होते. लाईव्ह इल्यानंतरच माझे झाले. संदीप दादा आमचा पुरा सपोर्ट असा तुका. संदीप दादा थँक्यू सो मच. माका तुमचो माका सपोर्ट हा सगळ्यांचो म्हणूनच आज मी इथं लाईव्हमध्ये बोलू शकतोय. नाहीतर स्टार्टिंगला निगेटिव्ह कमेंट खूप येत होत्या, पण आता खूप कमी झाल्या. त्यामुळे मला लाईव्ह करताना खूप बरं वाटतं, कारण सर्वजण मराठी माणसांनी, चांगली माणसं माझ्या लाईव्हला जॉईन होत आहेत. ही गोष्ट खूप मोठी आहे, कारण अशा खूप ताई आहेत ज्यांना निगेटिव्ह कमेंटमुळे त्या लाईव्हमध्ये येत नाही आहे. आणि माझ्याकडे अशी माणसं आता लाईव्ह, मी आता 1 महिना होत आला वाटतं लाईव्ह करते, पण माझ्यासाठी माझ्यासोबत लाईव्हला एवढी चांगली चांगली माणसं म्हणजे जोडली गेली आहेत की मला खूप सपोर्ट आहे त्यांचा. तर थँक्यू निलेश दादा, थँक्यू संदीप दादा, थँक्यू रोशनी. स्वरतन दादा बोलताय ताई तुझा गॉगल छान दिसतो. थँक्यू सो मच स्वरतन दादा, थँक्यू सो मच. आणि इथं मला खरंच खूप छान वाटते की प्रत्येकजण मला इथं ना ताई म्हणून हाक मारतोय. म्हणजे असं बोलणारं कोणीच नसतं. म्हणजे पहिली हाक ताई साहेब, ताई, हे ऐकायला ना खरंच खूप छान वाटतं. आणि सर्वजण मला तुम्ही असंच प्रेम सपोर्ट करत राहा अशी मी आशा करते. सॉरी, टीचर सारखी दीदी राहिली ताई. थँक्यू स्वरतन, थँक्यू सो मच. रोशनी बोलते हो माझे 388 होते, लाईव्हला येऊन वाढले. हो रोशनी, खरंच म्हणजे तुझ्यातही खूप ग्रोथ होत आली आहे, कारण तूही आता बिंदास लाईव्ह करतेस. खरंच खूप छान. अजूनही पुढे जा, आमचा सपोर्ट आहे तुला. दीप्तेश गोरीवले ताई भाऊबीजेच्या हार्दिक शुभेच्छा. दीप्तेश दादा थँक्यू सो मच. तुम्हालाही भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा. कुठून बोलताय नक्की सांगा दीप्तेश दादा. शंकर थोल, शंकर दादा नमस्कार. भाऊबीजेच्या शुभेच्छा तुम्हाला आणि तुमच्या परिवारालाही. मग ताई एक बोलू काय, माका बघून जास्त हडळ पळून जातात. असा कशाक दादा बोलतं, तुका बघून किती पळून जातले. दीप्तेश दादा बोलतायत रायगडवरून. वाव दादा, छान छान. रायगडवरून बोलताय का. तर लाईव्हमध्ये कोकणची माणसं साधीभोळी लाईव्हला तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर पहिल्यांदाच लाईव्हला जॉईन झालात का माझ्या.
दीप्तेश दादा पहिल्यांदाच लाईव्हला जॉईन झालात का? नाही. ओके दादा, म्हणजे याआधी पण झालेला का? तर थँक्यू सो मच दादा, तुम्ही माझ्या लाईव्हला जॉईन होताय, पाहताय माझं लाईव्ह. खरंच खूप छान माझ्यासाठी भाग्याची गोष्ट आहे की तुम्ही रायगडवरून पाहताय. निलेश, बऱ्याच आय डी का माहीत हा निलेश कोयंडे सोडत नाही. बऱ्याच आय डी का माहीत हा निलेश कोयंडे सोडत नाही. म्हणजे दादा, निलेश दादा, माका काही कळला नाही. सोडत नाही म्हणजे काय? भियातच वाटतं तुका सगळी. शंकरपाड्याला काय म्हणतात? शंकरपाड्या काय? शंकरपाळी म्हणतेस काय? मी चॅनल लाईक केली आहे ताई. थँक्यू सो मच. थँक्यू सो मच दीप्तेश दादा. आणि सबस्क्राईब केलं नसाल तर प्लीज दादा करा, जेणेकरून रोजच्या लाईव्हमध्ये तुम्ही जॉईन होऊ शकता. वाईट बोलणार आहे का? ओके निलेश दादा, मग असू दे. असल्यान का आपण तशाक तसा उत्तर देऊचा असता. खरंच तू छान काम करते, मला आवडता. असल्यान का आपण डिमांडच द्यायची नाही. तडके फड. माका पण पाठून बोलणाऱ्यातली माणसं आवडणार नाही. जी तोंडावर जी स्पष्ट बोलतात ना, तीच माणसं आवडतात. पाटणं केशक बोलायचं आहे ना. पाटणा बोलान काय भेटता? जा असा तर समोर बोलायचं. माझं पण स्वभाव तसंच आहे. आणि जर मी नाही बोला शकले ना तिथं, तर मी माझी काही कमेंट न करता मी तिथून निघून जाते. म्हणजे रिअल लाईफमध्ये म्हणतंय, लाईव्हमध्ये नाही सांगणार, रिअल लाईफमध्ये म्हणतंय. जर एखादी गोष्ट माका पटत नसत ना, तर मी तिथं उभ्याच राहणार नाही. हो हो म्हणत, मान डुलवत नाही थांबत. तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा मित्रांनो. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. प्रसूती म्हणते ओके. ताई तू मस्त दिसतेस, माझ्यासारखी लाडू सारखी. तू पण लाडू सारखा आहेस का? नंदकुमार दादा नमस्कार. दीपावलीच्या आणि भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. लाईक केले आहे ताई. नंदकुमार दादा थँक्यू सो मच. तुम्ही माझ्या लाईव्हला रोज येता, लाईक करता. थँक्यू सो मच. असेच रोज लाईक घ्या. आणि दादा मी तुम्हाला सांगू इच्छिते की माझे आज 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत. थँक्यू सो मच. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे आणि प्रेमामुळे आणि सपोर्टमुळे हे शक्य झालं आहे. थँक्यू सो मच दादा सर्वांना. कारण हे रोज तुम्ही पण रोजचे आहात की जे सपोर्ट करता. निलेश दादा म्हणतो हो ताई, मी आधी शांतपणे घेतोय. तू कोणत्या पण मराठी लाईव्हवर विचार निलेश कोयंडे कसा आहे. मला तर आता कठीण होत आहे. बरेच जण वाट पाहत असतात. अरे बाप रे, खरंच दादा खूप छान आहेस खरंच. म्हणजे तू सगळीकडे फेमस असत दादा. हो. आणि मला स्वर दादा म्हणतात हो. आणि मला लाडूच आवडतात. तुला पण लाडू आवडतात काय? मला बाकीचे कुठलेच लाडू आवडत नाही. एक बुंदीचा आवडतो आणि एक जे लग्नात खडखडे लाडू असतात ना, बुंदीचे खडखडे, ते आवडतात, भयंकर आवडतात. नंदकुमार दादा म्हणतात नोटिफिकेशन आले की येतो. थँक्यू नंदकुमार दादा, थँक्यू सो मच.
खरंच अशी माणसं भेटायला पण खूप भाग्य लागतं, कारण लाईव्हमध्ये अशी माणसं भेटणं खरंच खूप कठीण आहे. निलेश दादा एक आहे, नंदकुमार दादा पण आहेत, सन हे सॉरी सुनीता ताई आहेत, अजून अजून इथं एक नाव होतं संजय दादाच आहेत वाटतं ते. सचिन दादा एक आहेत, परत संजय दादा, हे सर्वजण आहेत जे मला खूप सपोर्ट करतात, लाईव्हला येतात. मग ते सतार फतार येतात ना, ते माका बघून दम ठोकतात बऱ्यापैकी. नाही निर्लज्ज उरले ह तेंका सुधारायचा हा. बरोबर दादा, खराच असल्यांका नाव असाच होया, कोणतरी असा ठाम बोलणारा होया, तरच ते सुधारतात. छान काम करतं निलेश दादा, म्हणजे तुझ्या रोजच्या कामातनं सुद्धा म्हणजे अशा माणसांका तू हेल्प करतं ज्यांका खरंच हेल्पची गरज हा. हँड्स ऑफ यू निलेश दादा. स्वरतन म्हणते सेम ताई. अरे वा सेम. लाडू खडखडे लाडू. नंदकुमार दादा म्हणते चांगल्या माणसांनाच ताई ब्ल्यू देत नाही. दादा मी इथं कोणालाच ब्ल्यू दिलं नाहीये, इथं विचारा. इथं मी फक्त एक रोशनी ताई आहे, तिला मी ब्ल्यू देते. नाही तर मी अजून ज्या माणसांना डोळ्यांनी बघितलं नाही त्या माणसांना मी अजून ब्ल्यू देत नाही. मी स्वतः हँडल करते माझं चॅनल. म्हणजे कोण वाईट कमेंट आली तर मी त्यांना स्वतःहून त्यांना हे करते, मी स्वतः हे करते. निलेश दादा म्हणतात होय ताई, होय ताई. निलेश दादा मी इथं आजपर्यंत तुला पण ब्लू दिलंय का विचार ह्यांना. तू माझ्या रोज लाईव्हला असतो, पण मी ब्लू कोणाला देतच नाही. मी स्वतःहून ते हँडल करते माझं चॅनल दादा. त्यामुळे प्लीज प्लीज राग मानू नका. शुभम दादा नमस्कार, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा मॅडम तुम्हाला. शुभम दादा तुम्हालाही दिवाळीच्या आणि भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा. आता चॅनल मॉनिटाईज करण्याकडे लक्ष दे प्रीतिया. हो रोशनी, खरंच आता त्याच्यावरच लक्ष आहे. किती झाले पब्लिक वॉच? 429 वर आहे माझा वॉच टाइम. नंदकुमार दादा म्हणते माही ताईने मला कायमचा ब्ल्यू दिला आहे. हो दादा मीही देईन, पण मी सध्या नवीन आहे त्यामुळे मी सध्या कोणाला देत नाहीये ब्ल्यू, मीच हँडल करते. मानसी बोलते हाय ताई. हाय मानसी, किती वेळाने आलीस तू? कधीपासून वाट बघतोय. निलेश दादा म्हणते हॅट्स ऑफ यू टू, थँक्यू, तुम्ही बोला बिंदास. येस निलेश दादा, थँक्यू सो मच. ब्ल्यूची गरज नाही मला, कशाला हवे ब्ल्यू. निलेश दादा तेच म्हणते मी, म्हणजे ब्ल्यू देण्यापेक्षा जर तुम्ही तुमच्याकडे शब्द आहेत, जर मी लाईव्ह घेते तर तुमच्याकडे पण शब्द आहेत ना, मग तुम्ही अशा माणसांना ब्ल्यूचीच काय गरज आहे है ना. तुम्ही तुमच्या शब्दाने पण त्यांना हे करू शकता, असं माझं म्हणणं आहे. आणि जर ब्ल्यू द्यायचं असेल म्हणजे जर त्यांना माझ्याकडे फक्त काय ब्ल्यू देणं आहे आणि हाईड करणं आहे, मग मी तुम्हाला ब्ल्यू देण्यापेक्षा तुम्ही हाईड करण्यापेक्षा मीच हाईड करेन कोणाला तरी. आता निलेश दादाला मी कधीच ब्ल्यू दिला नाही, पण तो माझा प्रत्येक लाईव्हला जर कोण वाईट बोलत असेल तर त्याच्या विरुद्ध बोलायला तो तयार असतो. त्याला ब्ल्यूची गरज नसते दादा. हाय मानसी बोलते हाय निलेश दादा. हो नंदकुमार दादा, तुम्ही ब्ल्यू मागत नाही सांगत आहात. तेच मी दादा, तुम्ही सर्वजण सपोर्टला आहात म्हणून मला ब्ल्यू द्यायची कोणालाच गरज नाही आहे, कारण तुम्ही असेच खूप सपोर्टिव्ह आहात नंदकुमार दादा. त्यामुळे तुमच्याकडे तुमच्या चांगले शब्द आहेत, त्यामुळे ब्ल्यू कोणालाच द्यायची गरज नाही. आणि माझ्या चॅनलला तर ब्ल्यूची गरजच नसते.
माझ्या चॅनलला असे कोण फालतू माणसं येतच नाही, आणि आली तर मी त्यांना बघते. मानसी बोलते हाय रोशनी ताई. हाय मानसी. निलेश दादा म्हणतो इला इला मानसी. मानसी, माझे 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि 999 झालेले, आणि त्यात एक एक म्हणजे 1000K पूर्ण होसाठी निलेश दादान म्हाका हेल्प केल्या, जी माझ्या आयुष्यभर आठवणीत रावतली. मानसी म्हणता होय, बाहेर आहे ना, म्हणून आहे ना, मामाकडे आली आहे. बरोबर आम्ही गेस केलं की तू कुठेतरी गेली असणार. निलेश दादा म्हणतो हो ना. अनिल घाटोळे, हॅलो अनिल दादा, नमस्कार. दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा आणि भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा. स्वरतन म्हणतात ताई तुझा कोणावरच विश्वास नाही करत. अरे विश्वासाचा प्रश्नच नाही ना इथं, विश्वासाचा प्रश्नच नाही आहे. जर तुम्ही मला खरोखर सपोर्ट करता तर तुम्हाला ब्ल्यूची गरजच नाही आहे ना. अनिल घाटोळे, हो रोशनीताई, हाय मानसी. अनिल घाटोळे, हाय. स्वरतन, वैरी चालकताई, वेरी चालकताई. अरे वेली चालक का. आणि कसं होतं सांगू, मी ब्लू देते, तुमच्याकडे मेसेज खूप उशिरा पोचतात, तोपर्यंत ते पुढे गेलेले असतात. मग आणि माझ्याकडेच ते स्टार्टिंगला येतात. आणि हे कारण एक मेन आहे की मी ब्ल्यू दिलं ना, बघितलं मी रोशनीला दिलेलं, तर तिच्याकडे येण्याच्या आधीच माझ्याकडे यायचे आणि ते पुढे पुढे जायचे. नंतर मग 1 मिनिटांनी ते ब्ल्यू दिल्यानंतर ते डिलीट व्हायचे. त्यामुळे मी असं विचार करते की अरे म्हणजे ते पुढे जाण्यापेक्षा मीच पटकन हे करते, हाईड करते, म्हणून मी कोणाला देत नाही. हे मेन कारण आहे. अबी बोलतोय हाय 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 हाय. रोशनी म्हणते ओके हाय हाय अबी, हाय हाय. निलेश म्हणतोय मासी रोशनी तुम्हाला किती सख्खे भाऊ आहेत. इतनी हैप्पी दिवाली और भाई दूज की शुभकामनाएं. अभी चैनल पे नए हो तो प्लीज़ सब्सक्राइब करो. मानसी बोलते कॉन्ग्रेचुलेशन दाई. थैंक यू सो मच मानसी. अभी हाय हाय. रोशनी बोलते मला एक भाऊ आहे. अभी बोलते दीदी दीपावली की शुभकामनाएं और भाई दूज की शुभकामनाएं. मानसी बोलते निलेश दादा मला एक भाऊ आहे सक्का. ओके. मानसी बोलते आणि आता तुम्ही पण आहात ना निलेश दादा माझे भाऊ. ओके. हो मानसी, निलेश दादा पण आपला भाऊच आहे. द्यायचा का नाही आपली मर्जी असते. हो दादा, आणि तेच ना, मी दिला तरी ना मेसेज माझ्याकडे पहिले येतात आणि नंतर तुमच्याकडे नेटवर्क कमी असेल तर तुम्हाला लेट पोहोचतात. मग ब्ल्यू देऊन काही फायदा होत नाही. अभी दी हाय हाय. विकास सावंत, चिपळूण 1 नंबर 8 महिने होतो. चिपळूण 1 नंबर 8 महिने होतो. हो का विकास दादा. चिपळूणला तुम्ही राहून गेलात. कसं आहे चिपळूण नक्की सांगा, तुम्हाला कसं वाटलं. आणि नवीन असाल चॅनलला तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आता कुठून बोलताय नक्की सांगा. निलेश दादा बोलतोय मस्त. मानसी मी तर मानलेला आहे ना. थँक्स यार, छान बोललीस. स्वरत, बिग बॉस खेळत आहेस ताई आमच्या सोबत. हे भगवान, उठा ले रे बाबा मुझे यहाँ से. चला दिवा पॅसेंजर. काय दादा, माझं तोंड दुखायला लागलं बोलून बोलून. नंदकुमार बोलतायत दादा ताई फलटणला कधी फिरायला येणार. फलटण साताऱ्याला आहे ना दादा. स्वरतन, जेवण केलं काय ताई. झोप येत आहे का तुला. नाही अजून जेवली नाहीये, जेवायचं आहे. मानलेला असं काही नाही दादा.
मी असं नाही मानत. मानलेला तुम्ही माझ्या सख्या भावासारखेच आहात. हक्कानं ओढू शकता मला चुकली तर. येस मानसी. हो निलेश दादा, तू आमचा भाऊ आहेस आणि तू आम्हाला जर आमचं चुकलं तर ओरडू पण शकतो, बोलू पण शकतो. त्यामुळे असं काय बोलू नकोस. निलेश दादा म्हणतोय मानसी रोशनी ताई तू 2ला येणार आहे आज लाईव्हला. मी 2:30 पर्यंत येईन. ओके. निलेश दादा बोलतोय चला येतो मी आता. निलेश दादा भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा तुला परत एकदा. आणि वहिनीला पण सांग आम्ही विचारलं म्हणून. मानसी बोलते हो चालेल दादा. नंदकुमार म्हणतात होय. ओके नंदकुमार दादा आम्ही येऊ नक्की फलटणला. निलेश दादा बोलते मानसी थँक्स अलॉट. मानसी बिग ब्रदर आहात निलेश दादा. आता परत मानलेलं बोलू नका नाहीतर रागवेन मी. नातं जपलं. नंदकुमार दादा म्हणजे नातं जपलं तर असे जपावे की जीव द्यावा लागला तर द्यायचा आणि घ्यावा लागला तर घ्यायचा. बरोबर आहे दादा. नातं असंच असावं. आणि हॅपी भाऊबीज निलेश दादा. आता माझे 2 वाजले का? 5 मिनिटात आता माझं लाईव्ह संपणार आहे. देन मानसीचं लाईव्ह सॉरी रोशनीचं लाईव्ह सुरू होणार आहे. तर तिथं नक्की सर्वांनी या रोशनीताईच्या लाईव्हला. स्वरतन बोलतोय ताई सर्व भावांकडून भाऊबीजेचं गिफ्ट माग 5-5 हजार. नको रे बाबा मला गिफ्ट. मानसी कोहंडे म्हणते सॉरी मानसी चूक झाली. हॅपी भाऊबीज माझ्या तिन्ही लाडक्या बहिणींना. थँक्यू निलेश दादा, थँक्यू सो मच. आणि वहिनीला सांग आम्ही विचारलं म्हणून. चला बाय. औषध घेतोय जरा आराम करतोय मग येते लाईव्हला 2:30 वाजता. रोशनी आता 2 वाजता येऊचा होतं साधा 2:30 वाजता. चालात रोशनी आम्ही पण येतो. काही मजाक करू शकतो. हो हो चला करा मजाक. करा मजाक करा. हो जरा आराम करते मग येते. हो रोशनी आराम कर. तू गिफ्ट मागितलं की सर्व भाऊन पळून जातील लाईव्ह मधून. होय काय? मी नाही मागत मग. बरं मग भेटू 2:30ला. टाटा बाय बाय. तर सर्वांना मी पण आता टाटा बाय बाय करते थोड्या वेळाने 2 मिनिटांनी. तर आपणही उद्या 1 वाजता भेटू लाईव्हमध्ये. तर सर्वांनी माझ्या लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप थँक्यू सो मच. बरं मग भेटू 2:30ला. ओके. सगळे गेले तर आमचा निलेश दादा नाही पळणार. सगळे गेले तर आमचा निलेश दादा नाही पळणार म्हणजे हां ओके ओके पळून जातील. आमचा निलेश दादा नाही पळायचो आम्ही काय मागलो तरी. मानसी बोलतात ताई सॉरी आज जास्त नाही बोलता येत आहे. मामाकडे आहे सारखं मोबाईल हातात नाही घ्यायला जमत आहे. सगळे एकत्र आहोत. हो मानसी काही प्रॉब्लेम नाही. आपण उद्या बोलू. टेन्शन नको घेऊ. तू मस्त एन्जॉय कर. आणि हॅपी भाऊबीज. आणि तुझ्या दादाला पण सांग हॅपी भाऊबीज. नंदकुमार म्हणतात मानसी ताई नमस्कार. तर पटापट लाईव्हला जॉईन व्हा. आणि जॉईन आता काय आता माझं लाईव्ह संपतंय पण डबल टॅप करून नक्की लाईक करा. तर नंदकुमार दादा, मानसी, रोशनी, निलेश दादा बाय बाय. सर्वांनी काळजी घ्या आणि उद्याच्या लाईव्हला नक्की भेटा. कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनलचं नाव आहे. बाय. काळजी घ्या.
बाय नंदकुमार दादा, बाय मानसी, बाय स्वरतन. पाठवा मग निलेश दादा, बहिणीला 5,000 ओनली. मला पैशांची गरज नाही आहे स्वरतन दादा. मला पैसे नको आहेत. भावा बहिणींचं प्रेमच खूप असतं. स्वप्नील के, अरे स्वप्नील दादा तुम्ही लाईव्हला आलात का? किती उशिरा आलात बघा. बाय बाय स्वप्नील दादा, काळजी घ्या आणि हॅपी भाऊबीज. स्वप्नील दादा हॅपी भाऊबीज. हॅपी भाऊबीज स्वप्नील दादा. स्वरतन बाय बाय, हॅपी भाऊबीज स्वप्नील दादा, बाय बाय, थँक्यू. मानसी बोलते नंदकुमार लोखंडे दादा नमस्कार. मानसी ताईने रिप्लाय दिला नाही. दिला दादा आता. मानसी पण नमस्कार बोलते. स्वप्नील के बाय बाय, बाय ताई असं बोलताय स्वप्नील दादा. बाय बाय, सर्वांनी काळजी घ्या. आणि मानसी बाय, काळजी घे. स्वप्नील दादा बाय, नंदकुमार दादा बाय बाय बाय.